तू आंघोळ काऊन नाही केली बरं? बायकोनं पाणी नाही भरलं म्हणून. आणि बायकोनं पाणी काऊन नाही भरलं? नळाला पाणी नव्हतं आलं. आमच्या गावातले मोठे भांडणं झाले. कोणाचे बरं? आधी तर काही एक होती बाईच्या खायच्या आळीची वसिती आणि वरल्या आळीची गीती. दोघी नळावर भांडत होती व माय शेजारीन सखे बाई. दोघी नळावर भांडत होती व माय शेजारीन सखे बाई. मग धावून आली धोंडी तिच्या हातात होती गुंडी. एका डोळ्यात पाडली कोंडी व माय शेजारीन सखे बाई. एका डोळ्यात पाडली कोंडी व माय शेजारीन सखे बाई. शांती भांडता भांडता हरली मग पळता आली सरली. सरीशाला माझी ना भरली व माय शेजारीन सखे बाई. सरीशाला माझी ना भरली व माय शेजारीन सखे बाई. अशा हळूच बोलली सखी म्हणे भांडण सांगते नक्की पण